हिवाळा चालू झाल्यानंतर पौष्टिक पदार्थ हे घरोघरी तयार होत असतात आणि हिवाळ्यामध्ये पौष्टिक पदार्थ हे खाल्लेच पाहिजे। बरेच जण ड्रायफ्रूटचे लाडू बनवतात, तर कोणी उडदाचे लाडू, तर फळं जे काही आपण हिवाळ्यामध्ये खातो ते आपल्या शरीरास मानवत असतं, म्हणून हिवाळा ऋतू हा आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक ऋतू आहे। तर या ऋतूमध्ये दरवर्षी ड्रायफ्रूटचे लाडू हे खाल्लेच पाहिजेत। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे हे एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे। तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल। तर पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे। तर या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तर काजू, अक्रोड, बदाम आणि डिंक। काजू, बदाम, अक्रोड मी पाव किलो घेतलेला आहे आणि डिंक साधारण अर्धी वाटी आहे। तर आता साखर या ठिकाणी मी 2 ग्लास घेतलेली आहे, ती बारीक दळून घेणार आहे आणि हे 1 किलो साजूक तूप आहे। तर कढईमध्ये आता हे तूप गरम करून घ्यायचं। तर या ठिकाणी मी 4 ते 5 चमचे कढईत तूप टाकलेलं आहे। तूप गरम झाल्यानंतर डिंक हा मी तुपामध्ये तळून घेणार आहे। हे पहा, अशा प्रकारे आपल्याला चांगलं तळून घ्यायचे। डिंक पूर्ण तळून झाल्यानंतर एक 5 मिनिटं थंड करायला ठेवते। तोपर्यंत बदाम, अक्रोड आणि काजू हे मिक्सरच्या भांड्यात मी बारीक करून घेते। या ठिकाणी मी 3च ड्रायफ्रूट वापरलेले आहेत, खोबर खारीक काही घेतलेलं नाही, कारण ह्या तिन्हीचेच लाडू खूप भारी लागतात। यावर्षी मी थोड्या वेगळ्या पद्धतीचे लाडू करून पाहत आहे आणि तुमच्याशी शेअर करत आहे। तर आता हे तिन्ही पिठं दळून झाल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप टाकून हे सर्व लालसर असं भाजून घ्यायचं आणि आता तिन्ही हे एकत्र करायचं। बरेच जण ड्रायफ्रूटचे हे जे पीठ आहेत ते तुपामध्ये भाजत नाहीत, पण तुम्ही एकदा हे सर्व पिठं भाजून पहा, तुम्हाला याची चव खूप वेगळी लागेल, खूप चविष्ट लागतात हे लाडू। तर आता हा डिंकसुद्धा मी बारीक करून या सर्व पिठांमध्ये मिक्स केलेला आहे। त्यानंतर कढईमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास असं गव्हाचं पीठ खरपूस भाजून घेणार आहे। मंद आचेवरती हे पीठ आपल्याला चांगलं भाजायचं आहे। रवा किंवा उडीद डाळीचं पीठसुद्धा बरेच जण वापरतात, तर या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। फक्त आपल्याला लालसर असं मस्त भाजायचं आहे। आता हे सर्व पीठं मी एकत्र करून यामध्ये अर्धा किलो साखर बारीक दळून टाकलेली आहे। तर या ठिकाणी हे लाडू वळून झालेले आहेत, तर मी लाडू वळताना अर्धा किलो तूप घेतलेलं आहे। आपल्याला जेवढं वळताना तूप लागेल तेवढंच आपल्याला तूप घ्यायचे। तर अशा प्रकारे हे एकदम सोप्या पद्धतीचे 7 प्रकार वापरून केलेले लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर मैत्रिणींनो, कृपया चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि महत्त्वाचं म्हणजे हे लाडू तुम्ही घरी एकदा नक्कीच करून पहा। मनापासून धन्यवाद।